तेलंगणामध्ये भर दिवसा गोळीबाराची एक धक्कादायक घटना घडली. MIM पदाधिकाऱ्यानं भर दिवसा भर रस्त्यात हा गोळीबार केला. आदिलाबादचा MIMचा जिल्हाध्यक्ष आणि पालिकेचा माजी नगराध्यक्ष फारुख अहमद यानं हा गोळीबार केला. ही घटना मोबाईल कॅमेऱ्यामध्ये चित्रित झालेली आहे. यामुळे परिसरात एकच खळबळ माजली होती. आदिलाबादच्या ताटी गौडा भागात सर्वांच्या देखत फारुख अहमद यानं पिस्तूल काढून दोन जणांवर गोळ्या झाडल्या. त्यावेळी फारुख अहमद याच्या एका हातात पिस्तूल होतं तर दुसऱ्या हातात सुरा होता. दोन्ही हातांनी तो लोकांवर हल्ला चढवत होता. यामुळे परिसरात एकच गदारोळ उडाला होता. यात दोन जण जखमी झालेत. त्यांना आदिलाबादमधल्या RIMS सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले. फारुख अहमद याच्या या आतताई कृत्यामागे पूर्व वैमनस्य हे कारण असल्याचं सांगितलं जात आहे. पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत. आदिलाबादमध्ये भर दिवसा हा गोळीबार झाला आणि हा गोळीबार करणारा MIM पदाधिकारी होता. त्यानं हा अंदाधुंद गोळीबार केला. या कृत्यामागे पूर्व वैमनस्य असल्याचं समजतं. यामध्ये दोघे जण जखमी झालेले आहेत. त्यांच्यावर RIMS सरकारी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आदिलाबादमधली ही एक महत्त्वाची बातमी. तेलंगणामधील आदिलाबादमध्ये भर दिवसा गोळीबार करण्यात आला. हा सगळा प्रकार मोबाईल कॅमेऱ्यात चित्रित झाला. गोली मारा फारुख गोली मारा फारुख गोली मारा गोली मारा.